नमस्ते सर्वांना. तर इथे बघा आमच्या घरी देवपूजा चालू आहे आज आणि आम्ही सर्व देवांची मूर्ती बाहेर काढतो. देवाला ते धुवून घेतलं पितांबरीने धुतलं आता पुसते. आणि एकदम चकचकीत आहे. हातावर घे जरा. वा वा वा. आणि बघा सनलाईट बरोबर अशी येते समोरच. आता ह्याच्यानंतर काय करायचं आपल्याला? त्याच्यानंतर आता हॉलमध्ये घेऊन जाणार मी देवाराच्या इकडे आपल्या. आणि मी ते कच्चं दूध घेतलं आणि ते पाणी घेतलं. ही सुपारी पण आपल्या देवारातली. त्यांनी अभिषेक करायचा देवावर, आधी दुधाने आणि मग पाण्याने. हळदी कुंकूचा करंडा आहे ना, त्याच्यात कुंकू भरते. हे माहिती आहे का कधी गेलेले? संक्रांत होती ना पहिली, हळदी कुंकू होता इकडे माझा संक्रांतचा. तेव्हा बायकांना ओटीमध्ये दिलेलं ना हळदी कुंकूचं पाकिट, त्यातलं राहिलंय म्हणून कुंकू भरते. आता त्याच्यात हळद भरणार. आता इथे बघा, तुम्ही जसं आम्हाला सजेशन दिली होती तसं वरचा कलश आम्ही काढून टाकलेला आहे बघा. हो. आणि आता मी ओल्या फडकाने ना पुसून घेते. हे बघ आता पांढरं पांढरं येतंय. नवीन आहे ना ते, तर येत राहणार ते. पुसून घेते चांगलं. आणि या देवाऱ्याचं स्ट्रक्चर बघा कसं, वरतून प्लेन हे डिझाईन, मग आतून एक ठेवायचं, मग खाली शेल्फ आहे ना आतमध्ये, आहे जागा आहे आतमध्ये. हो खूप आहे. हे बघा म्हणजे पूर्ण जागा आहे ती. आणि ह्याच्यावरती खाली पण जराशी स्पेस दिली आहे, म्हणजे पुसता विसता येईल व्यवस्थित. आणि त्याच्या बाजूलाच बरोबर अट्रॅक्शन वाढवायला बघा काय आम्ही ठेवलेलं आहे. आणि त्याच्या राईट साईडलाही आम्ही ठेवलेलं, त्याच्या लेफ्ट साईडलाही आम्ही ठेवलेलं आहे बघा व्यवस्थित. मला देवाऱ्याला लाइटिंग वगैरे पण करायची आहे. लाइटिंग करायची आपल्याला आज. तर किती सुंदर आहे बघा. असं खाली बसल्यावर काजलच्या हाईटचं आहे बघा. आणि जर उभी राहिली, काजल उभी राहा जरा, उभी राहिली तर बरोबर कमरे एवढं म्हणजे हायटेड बनवलं चांगलं. आणि ही आपली ईस्ट डायरेक्शन आहे ना. हो. आता इथे मी दूध आणि पाणीने देवावर अभिषेक करेन. आणि माझ्याकडे पोळी नाही, मला घ्यायची आहे. संध्याकाळी मी जाईल बाजारात आणि देवाचं बरंच काही सामान घ्यायचं आहे. मला चंदन वगैरे पण घ्यायचं आहे, तर मी संध्याकाळी घेईन ते. आता सर्वात आधी गणपतीची पूजा करूया आपण. ओम गणेशाय नमः. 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 आता इथे स्वच्छ फडकं घेतलंय, लाल फडकं. त्याने मी गणपतीला पुसून घेते. इथे मी माझं हे बघा, ह्याच्यावर मी देवाला बसवणार आहे. हे जरा कमी पडतंय, मला नवीन आणायचं आहे. आता तात्पुरतं मी ठेवते हे, नंतर मी नवीन आणेन. आता गणेश बाप्पाला मी इथे सेंटरमध्ये ठेवते मधोमध, कारण की आमचं त्या देवारामध्ये पण गणपती बाप्पा मधोमधच होता. असं आता अन्नपूर्ण. ओम लक्ष्मी माताय नमः.
आता बाळकृष्ण. आता इथे बघा बाळकृष्णाला पण पुसून झालं. आता मी याचे कपडे घालते त्यांचे. मला कपडे पण नवीन घ्यायचे आहेत. हे ना जरा जुने झाले, नवीन कपडे घेईन. असं आणि ह्याला पाठी पिन किंवा असं काहीतरी लावून ठेवायचं म्हणजे ते कपडा बरोबर राहतो अंगावर. आणि आता ही आपली घंटी. घंटीला ॲक्च्युली मला इकडे स्पेस करायची आहे, त्यासाठी लाल कापड पाहिजे मला, गोल्डन स्ट्रीपवाला. मग मी ती घंटी इकडे ठेवेन खाली. घंटी आणि हे बघा हे हळदीचं आणि कुंकूचं करंडा वगैरे आत्ता मी तिकडे तात्पुरती ठेवली. आपली देवपूजा तर चालूच आहे. बाहेरचं तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवतो बघा. आता बघा हळूहळू ती जळायला लागली कशी. एकदम टिपलंच ते हे झालं एवढंच. एकदम छोटूसं टिपलं. अगरबत्ती सुद्धा लावून घेऊया. आणि ओवाळायचे देवाला तर इथे मी कापूरच्या वड्या वापरते. आज कसं देवाची स्थापना झाली ना देवाला त्याच्या नवीन घरात, म्हणून त्याला कापूरनेच ओवाळते. देवारा इनकम्प्लीट आहे फुलाबिना आणि सजावटी बिना. तर मी मस्त फूल वगैरे आणलेत, शो फ्लावर आणलेत आणि असंच पांढरी फुलं आहेत नाही याची डेकोरेशनला आणली आहे. मस्त आहे ना, हे बघा. आता मी तुम्हाला दाखवते कसं दिसतोय देवारा सजून. तर इथे बघा आता फुलांनी सजावट झालेली आहे. आता मी रांगोळी काढणार आहे. त्याआधी तुम्ही फुलांची सजावट कशी आहे ते बघून घ्या. मला हे फार आवडलं, असे लाईनीत छान दिसतंय ना. आणि इथे एक दिव्याला सुद्धा फूल अर्पण केलं आणि इकडे एक फूल अर्पण केलं. तर शेवंतीची फुलं वगैरे आणायची ती मी संध्याकाळी बाजारातून आणेल. काल कसं आम्हाला वेळच नाही मिळाला, खूप बिझी शेड्यूल होता. तर म्हणून मी आता देवाची शॉपिंग खास करायची आहे मला. तर तेव्हा येताना मी शेवंतीची फुलं वगैरे गुलाब वगैरे पण थोडे आणणार आहे. कारण की आज कसं अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे आणि आज संकष्ट चतुर्थीनिमित्त आम्ही देवारा इथे ठेवला मस्त असा त्याच्या जागेवर. आणि देवसुद्धा तिथे ठेवले नवीन जागेवर. देवाला नवीन जागा, अशी नवीन घर भेटली देवाला. हा संकष्टी आहे म्हणून आम्ही देवाला इथे ठेवलं.
दिसते आणि तुम्ही इकडे बघू शकता आपल्या सनलाईटमध्ये किती फरक पडतो बघा. एकदम चेहरा कसा ब्राईट दिसतो. म्हणून रील्स अशी सनलाईटवर बनवतात ना. तर काजलची पूजा तर चालूच आहे, त्यासोबत आपण पण एक हात टाकूया पूजेमध्ये. आता मी पूर्ण घराला धूप दाखवणार आहे. हे सामान तर झालंच, त्यासोबतच अजून एक काम राहिलं आहे. तर इथे बघा मी काय आणलेलं आहे. इथे आपण देवाला साखरेचं नैवेद्य दाखवणार आहे. ही आयडिया मला मम्मीने दिली. वा वा, देवारा बघा आपला किती छान आणि सुंदर सजलेला आहे. अजून ह्याच्यात अपग्रेडेशन होत राहणार आहे. फुलं पण चांगली ठेवलेली आहे. इथे आपण बघा साखर ॲज अ नैवेद्य म्हणून ठेवूया. आणि इकडे आपण पाणीसुद्धा आणलेलं आहे. कधी पाणी प्यायला वाटलं तर पाणी पिऊ शकतं. आणि मला एक सांगा, हे आता उचललं बघा मी असं, हे तर कोणाकोणाला असं चटका लागलेला आहे. मला तर आम्ही जेव्हा विक्रोळीला होतो, जेव्हा गणपती आपल्यासमोर बसायचे गणपती बाप्पा, तर डायरेक्ट उचललं होतं आणि 1-2 दिवस असं पूर्ण बोटं जळत होती माझी. आपण आपली पूजा कंटिन्यू करूया. ह्याचा सुगंध खूप छान येतो. तर सर्व गणेश भक्तांना अंगारक संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता आपण जरा धूप पेटवलेला आहे, तर पूर्ण घराला लावूया. आणि तुम्ही सर्वांनी पण या माझ्यासोबत या. आज मी तुमच्याशी काहीच बोलणार नाही, पण माझ्या तोंडात मंत्र चालू असणार आहे. आणि ह्याचा अपडेट पण होणार आहे. हा आता कॉर्नरला जाणार आहे, म्हणजे अजून स्पेस आपल्याला इकडे मोकळे दिसणार आहे. वाटलं या तुम्हाला आमचे पाठचे रूम पण दाखवतो. या सर.
अशा प्रकारे इकडे आपली पूजा झालेली आहे. आणि आमचं घर एवढा मोठा आहे ना की बघायला गेलं की बघा पूर्ण ते धूप संपून गेलं. आता आपल्या घरी वेट करायला लागतं ना, कधी संपेल म्हणजे एवढे फेऱ्या मारायला लागतात ना की धूप संपून गेलं. तर सर्वांकडे गणपती बाप्पाकडे माझी एकच प्रार्थना आहे की सर्वांना चांगली सद्बुद्धी द्या, चांगली बुद्धी पण सद्बुद्धी अजून चांगली, म्हणजे चांगले विचार करायला पाहिजे सर्वांबद्दल, आपल्यांबद्दल, आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे. आणि आपल्या सर्वांना आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे ना, तर सर्वांना त्याचे काय बोलायचं आता सर, हार्दिक शुभेच्छा. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या, तर सर्वांना अंगारक संकष्टी चतुर्थीला दूर इकडेच गेला होता. तर नंतर कर ना. अंगारक संकष्ट चतुर्थी संकष्टी चतुर्थी पुढे काय